हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मालवण तडका. आज मी दाखवणार आहे चायनीज भेळ, जी मुलांना खूप आवडते आणि करायला एकदम सोपी आहे. चायनीज भेळसाठी साहित्य असे: मी 1 बाउल फ्राईड नूडल्स घेतले, जे कोणत्याही सुपर मार्केटमध्ये वगैरे अवेलेबल असतात. पाव वाटी शिमला मिरची घेतली आहे. अर्धी वाटी कोबी बारीक चिरून घेतले. 2 टेबलस्पून शेजवान चटणी घेतली आहे. ही मी चिंगची शेजवान चटणी घेतली, जी कुठेही अवेलेबल असते. आणि 1 चमचा टमॅटो सॉस घेतला. आता आपण हे बनवायला स्टार्ट करूया. पहिल्यांदा मी बाउलमध्ये ह्या नूडल्स टाकून घेते. त्याच्यानंतर मी भाज्या टाकून घेणार आहे. शिमला मिरची, आता मी कोबी टाकते. हे मी मिक्स करून घेतले चांगलं. त्याच्यानंतर मी सॉस ॲड करणार आहे. 2 टेबलस्पून शेजवान चटणी टाकली आहे आणि 1 टेबलस्पून टमॅटो सॉस. सॉसमध्ये मीठ असल्यामुळे मीठ वेगळं ॲड करायची गरज नाही आहे. तर हे चांगलं मिक्स करून घेते. ही आपली चायनीज भेळ रेडी झालेली आहे. त्याच्यामध्ये सॉस तुम्ही पाहिजे तसा कमी जास्त करू शकता, मुलांना आवडेल तसा. एकदम सोपी आणि सिंपल रेसिपी आहे आणि मुलांना खूप आवडते. ही आपली चायनीज भेळ रेडी आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा, शेअर करा आणि लाईक करा.